बघा आता अल्ट फंक्शन, आता अल्ट कंपाइलचे ते बघा अल्ट प्लस F9 पण करू शकता, बट F9 प्रेस करायला आपल्याला परत Fn फंक्शन की एक्स्ट्रा प्रेस करायला लागतं, त्यापेक्षा अल्ट सी करायचं आणि एंटर करायचं, प्रोग्राम कंपाइल होतो. ओके, नाव आता बघा CLR SCR चा यूज काय. जस्ट हे मगाशी व्हिडिओ मध्ये पॉज झालेला, त्याच्यामुळे हा आपला प्रोग्राम होता. ओके, इथे CLR SCR होतं. ठीक आहे, तर CLR SCR जर आपण काढून टाकलं तर काय होतं बघा, कंपाइल केला देन अल्ट आर रन करायचा, फक्त हॅलो डिस्प्ले होते. आता मी जर परत प्रोग्राम रन केला तर परत हॅलो, म्हणजे CLR SCR जर आपण इन्क्लूड नाही केलं तर आधीचं आउटपुट पण येतं आणि प्लस करंट जे रन करतोय त्याचं पण. परत अल्ट रन केलं परत हॅलो आलं. ओके, देन आता सपोज जर आपण ऍडिशन ऑफ 2 नंबरचा प्रोग्राम केला तर hello.c नंतर, तर आपल्याला हॅलो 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 हे 3 टाइम्स पण येणार आणि प्लस पुढे ऍडिशन ऑफ 2 नंबरचा प्रोग्रामचा आउटपुट येणार. ओके, सो जर आपल्याला करंट प्रोग्रामचंच फक्त आउटपुट रिक्वायर्ड असेल देन वी विल यूज द CLR SCR. CLR SCR चं मिनिंगच काय, क्लिअर स्क्रीन. त्याच्या नेम मध्येच आहे काय की क्लिअर स्क्रीन आपण हॅलोच्या आधी लिहिलेलं आहे. सो हॅलो डिस्प्ले करण्याच्या आधी स्टार्टिंगलाच आपण CLR SCR क्लिअर स्क्रीन फंक्शन इन्क्लूड करतो. सो पहिल्यांदा जी आउटपुट स्क्रीन आहे ती पहिल्यांदा क्लिअर होते आणि देन करंट प्रोग्रामचा आउटपुट डिस्प्ले होतं. आता मी हा प्रोग्राम किती पण टाइम्स रन केला तरी मला एकदाच हॅलो दिसणार. ओके, म्हणजेच काय की CLR SCR नी आउटपुट स्क्रीन आहे ती फर्स्ट क्लिअर होते and then you will get the desired output. Okay, now what is the use of the getch program. आता हॅलो प्रोग्राम हा रन होते, आपण जस्ट बघितलं. आता मी getch काढून टाकलं. ओके, आणि आता प्रोग्राम परत कंपाइल करून रन केला. बघा आउटपुट दिसत नाहीये, थोडंसं ब्लिंक झाल्यासारखं होतं बघा, म्हणजे आउटपुट स्क्रीन येतं आणि ते विदिन अ सेकंड पण नाही म्हणता येणार, विदिन अ मिली सेकंड परत तुम्हाला तुमची सोर्स कोड येतो. ओके, मग आउटपुट स्क्रीन जे आहे ते स्टेडी राहण्यासाठी तुम्ही यूज करता गेट कॅर. त्याचं मिनिंग आहे गेट कॅर. तर कॅर म्हणजे काय, कोणती पण की. तुम्ही प्रोग्राम रन केला, आउटपुट आलं, आता ही स्क्रीन ऍज इट इज स्टेडी राहणार जोपर्यंत तुम्ही कीबोर्डची कोणतीही की प्रेस करत नाही तोपर्यंत. ओके, म्हणजेच काय, getch काय करतं, जोपर्यंत युजर कोणतीही की प्रेस करत नाही कीबोर्डची तोपर्यंत आउटपुट स्टेडी ठेवतं, म्हणजे आउटपुट डिस्प्ले होण्यासाठी getch प्रोग्रामचा यूज आहे. ओके, नाव बघा मला अजून एक लाईन प्रिंट करायची आहे, printf. सपोज मी इथे टाकलं हाऊ आर यू डबल कोट मध्ये. ओके, आता ह्याला कंपाइल केलं आणि रन केलं, हॅलोच्या पुढेच हाऊ आर यू आलं. आता जर मला न्यू लाईनला पाहिजे हाऊ आर यू तर मी लिहिणार /n. काय लिहिणार /n. ओके, आता रन केलं, कंपाइल करून रन केलं तर हाऊ आर यू न्यू लाईनला आलं. ओके, तर हे तुम्ही लिहू शकता /n ने न्यू लाईनला. अजून एक प्रिंटफ टाकलं /n केलं तर न्यू लाईनला आउटपुट येणार. ओके, तर हे झालं तुमचं बेसिक स्ट्रक्चर आणि त्या स्ट्रक्चरचा यूज करून बेसिक प्रोग्राम. ओके, आता तुम्हाला ऍज अ होमवर्क म्हणून देते मी, नेम या टाइप मध्ये डिस्प्ले झालं पाहिजे. तुमचं जे नेम असेल ते, त्याच्यानंतर ऍड्रेस, जो ऍड्रेस असेल तो, मोबाईल, असं न्यू लाईनला एका खाली एक. ओके, ठीक आहे. तर हे तीन प्रिंटफ तुम्हाला यूज करावे लागतील आणि ह्या टाइपचं आउटपुट तुम्ही काय करायचं आहे, डिस्प्ले करून मला दाखवायचं आहे. तुम्हाला इन्स्टॉलेशन प्रोसिजर ऑलरेडी व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलेली आहे. आय विल सेंड यू द लिंक ऑफ द सॉफ्टवेअर टू बी इन्स्टॉल. ओके, त्याच्यानंतर हे जे सिंटॅक्स आहे की हॅश लिहायचंय, इथं स्टार्ट कर्ली ब्रेस द्यायचा आहे लेफ्ट, त्याच्यानंतर इथं एंड कर्ली ब्रेस द्यायचा आहे, सेमीकोलन द्यायचा आहे. तर हे जे आहेत रूल्स, हे जसे जसे तुम्ही प्रोग्रामची प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला ते येणार आहेत. ओके, जसे जसे आपण एक एक कन्सेप्ट बनणार, एक एक रूल ऍड होणार. इट इज नॉट लाईक अ फॉर्म्युलाज मॅथ्स की तुम्हाला एकदा लिस्ट दिली तुम्ही ते लर्न करणार आहे. सिंटॅक्स कधीच लर्न होत नाही, सिंटॅक्स प्रॅक्टिसनी परफेक्ट होतात. ओके, आणि जसे जसे आपण एक एक कन्सेप्ट बघणार तसे तसे तुम्हाला सिंटॅक्स येणार आणि तुम्ही त्या सिंटॅक्सची जेवढी प्रॅक्टिस करणार, जेवढे प्रोग्राम्स करणार, तुम्हाला तुमचं प्रॉपर सिंटॅक्स वरती कमांड येणार. ओके, सो नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण
सी टोकन्स, त्याच्यानंतर ऑपरेटर्स, मेन पॉइंट स्टार्ट करू म्हणजे आपल्याला प्रोग्राम स्टार्ट करता येईल. म्हणजे थोडेफार आपल्याला कन्सेप्ट पहिल्यांदा लर्न करावे लागतील. मग अकॉर्डिंग टू दॅट कन्सेप्ट और डिपेंड्स ऑन दॅट कन्सेप्ट वी विल स्टार्ट टू राईट द प्रोग्राम्स. ओके, आपण भरपूर सारे प्रोग्राम्स घेणार आहे सी प्रोग्रामिंग मध्ये. सो तुम्हाला सीचा जो सिंटॅक्स आहे तो तुमचा परफेक्ट होईल. ओके, आणि जर लॅपटॉप असेल देन यू कॅन प्रॅक्टिस दिस प्रोग्राम्स ऑन द लॅपटॉप ऑल्सो. आणि जर तुम्ही मोबाईल मध्ये पण प्ले स्टोअर मधून जाऊन सी कंपायलर ऍप्स भरपूर सारे आहेत, कोणती पण ऍप यूज करून तुम्ही प्रोग्रामची प्रॅक्टिस करू शकता. बट आय विल सजेस्ट यू इफ यू हॅव अ लॅपटॉप देन प्रॅक्टिस ऑन द लॅपटॉप इटसेल्फ. ओके.